आणि आता काही वेगळ्या बातम्या। अमेरिकेने आजपर्यंत पाकिस्तानला केलेली मदत हा मूर्खपणा असून यापुढे पाकिस्तानला कोणत्याही प्रकारची मदत मिळणार नसल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खडसावून सांगितलंय। गेल्या 15 वर्षांपासून अमेरिकेने पाकिस्तानला 2 लाख कोटींची मदत केली, मात्र त्या बदल्यात पाकिस्तानने वेळोवेळी अमेरिकेची फक्त फसवणूक केली। अफगाणिस्तानमध्ये ज्या दहशतवाद्यांविरोधात आम्ही लढतोय त्यांना पाकिस्तान आसरा देत असल्याचं म्हणत ट्रम्प यांनी पाकिस्तानवर निशाणा साधला। आपण बघूया ट्विटच्या माध्यमातून नेमकं काय म्हणाले डोनाल्ड ट्रम्प आपल्या ट्विट अकाउंटवरती। गेल्या 15 वर्षात अमेरिकेने मूर्खासारखी पाकिस्तानला मदत केली, यापुढे मदत मिळणार नाही। आर्थिक मदत देऊनही पाकिस्तानने वेळोवेळी अमेरिकेची फसवणूक केली। अफगाणिस्तानमधल्या दहशतवाद्यांना पाकिस्तानने नेहमीच आसरा दिलाय।